चला आता आपण सुरू करूयात प्रॅक्टिस सेट 5.1. ठीक आहे, प्रॅक्टिस सेट 5.1. पण त्याच्यात आपण एक फॉर्म्युला पाहिला प्रॅक्टिस सेट 5.1. पण फॉर्म्युला पहिला कोणता? डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला काय होता? सपोज इथं पॉइंट असेल P, दुसरा पॉइंट असेल Q. P चे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1, Q चे आहेत x2 y2. तर मला PQ मधलं डिस्टन्स काढायचं आहे. तर PQ मधलं डिस्टन्स काढण्यासाठी मी फॉर्म्युला डिस्टन्स फॉर्म्युला काय केला आपण? डिराइव्ह x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. हा आहे डिस्टन्स फॉर्म्युला. हे असं पण लिहू शकता तुम्ही x1 मायनस x2 स्क्वेअर प्लस y1 मायनस y2 त्याचा होल स्क्वेअर. ठीक आहे, स्क्वेअर करणार आहे आपण, त्यामुळं जे काय आन्सर असणार आहे ते काय असणार आहे? पॉझिटिव्हच असणार आहे. त्यामुळे x1 मायनस x2 स्क्वेअरला किंवा y1 मायनस y2 स्क्वेअरला काही फरक पडत नाही. किंवा असं पण लिहू शकता पहिल्यांदा y2 मायनस y1 स्क्वेअर प्लस x2 मायनस x स्क्वेअर. इकडे तिकडे झालं तरी काही फरक पडत नाही. ठीक आहे, हा डिस्टन्स फॉर्म्युला आता. आता याच्या बेसिसवरती आपल्याला काही एक्झाम्पल पाहिजेत. आपण सुरू करतोय प्रॅक्टिस सेट 5.1. प्रॅक्टिस सेट 5.1 त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन आहे फाइंड द डिस्टन्स बिटवीन द ईच ऑफ द फॉलोइंग पेअर ऑफ पॉइंट्स. फर्स्ट क्वेश्चन आहे फाइंड द डिस्टन्स बिटवीन each of the following pairs of points. ठीक आहे, फर्स्ट आहे फर्स्ट एक्झाम्पल त्याच्यामधलं A23. ए आहे ए पॉइंट आहे 2 3. बी आहे 4 1. बी आहे 4 आणि 1. ठीक आहे, तर ए पॉइंट आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स आहेत 2 3 आणि बी कोऑर्डिनेट आहे ज्याचे कोऑर्डिनेट्स आहे 4 आणि 1. तर आपल्याला ए बी मधलं डिस्टन्स फाइंड करायचं आहे. ठीक आहे, तर इझी आहे. ए आहे 2 3, बी आहे 4 1. याला म्हणूयात आपण x1 y1, याला म्हणूयात x2 y2. देअरफॉर डिस्टन्स ऑफ ए बी फॉर्म्युला, डिस्टन्स फॉर्म्युला माहिती आपल्याला x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू x2 4 मायनस x1 2 होल स्क्वेअर प्लस y2 1 मायनस y1 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर डिस्टन्स ऑफ ए बी 4 मायनस 2 2 त्याचा स्क्वेअर 1 मायनस 3 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 2 चा स्क्वेअर 4 प्लस मायनस 2 चा स्क्वेअर 4. मायनस 2 जरी असला तरी त्याचा स्क्वेअर प्लस असतो. ठीक आहे, मायनसचा स्क्वेअर पॉझिटिव्ह असतो, मायनसचा स्क्वेअर प्लस असतो. 2 चा स्क्वेअर 4. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 4 प्लस 4 8. ए बी इज इक्वल टू 8 विच कॅन बी रिटर्न ॲज ए बी इज इक्वल टू रूटमध्ये 4 इंटू 2. ठीक आहे, 8चे फॅक्टर पाडले 4 इंटू 2. देअरफॉर ए बी 4 आतमध्ये बाहेर काढला 2. देअरफॉर 2 रूट 2. युनिट असेल तर युनिट द्यायचं आणि नसेल तर लिहायचं काय? डिस्टन्स ऑफ ए बी इज इक्वल 2 रूट 2 युनिट. ठीक आहे, हे झालं फर्स्ट. सेकंड आहे सगळे आपण सॉल्व करूयात. सेकंड आहे P मायनस 5 7, P मायनस 5 7 आणि Q मायनस 1 3, Q मायनस 1 3. देअरफॉर आपल्याला डिस्टन्स काढायचे PQ मधलं.
करूयात फाइंड सेम ॲज इट इज. सर P -5 7 Q -1 3 याला म्हणूयात आपण x1 y1, याला म्हणूयात x2 y2. ठीक आहे. Therefore distance formula, distance between PQ is equal to x2 minus x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 minus y1 स्क्वेअर. Therefore PQ is equal to x2 minus 1 minus x1 किती, x1 किती minus 5 त्याचा स्क्वेअर प्लस y2 3 minus y1 7 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे. Therefore PQ is equal to -1 minus minus plus 5 त्याचा स्क्वेअर प्लस 3 minus 7 minus 4 त्याचा स्क्वेअर. Therefore distance of PQ is equal to -1 plus 5 4 त्याचा स्क्वेअर प्लस -4 त्याचा स्क्वेअर. Therefore PQ is equal to 4 चा स्क्वेअर 16 minus 4 त्याचा स्क्वेअर 16 मायनस जरी असला तरी त्याचा स्क्वेअर प्लस. Therefore PQ is equal to रूट मध्ये 32 आणि PQ is equal to रूट मध्ये 32 we can write 16 into 2. Therefore PQ is equal to रूट मध्ये 16 बाहेर काढला तर 16 चा स्क्वेअर रूट 4 रूट 2 म्हणून PQ चं डिस्टन्स आलं 4 रूट 2. थर्ड दिलंय आपल्याला R0 minus 3 R0 minus 3 आणि यस दिलाय यस काय दिलाय 0 5/2. ठीक आहे. तीच मेथड R0 minus 3 यस 0 5/2. ठीक आहे. याला म्हणूयात आपण x1 y1 आणि याला म्हणूयात x2 y2. डिस्टन्स फॉर्म्युला RS. ठीक आहे. काय डिस्टन्स फॉर्म्युला रूट मध्ये x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. दरवेळेस फॉर्म्युला लिहायचा. Therefore RS is equal to x2 0 minus x1 0 त्याचा स्क्वेअर प्लस y2 5/2 मायनस y1 मायनस 3 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे. x2 0 x1 0 0 मायनस 0 त्याचा स्क्वेअर प्लस y2 5/2 मध्ये साइन मायनस आणि y1 मायनस 3. Therefore RS is equal to 0 minus 0 0 0 चा स्क्वेअर 0च राहिला काय फक्त 5/2 मायनस मायनस प्लस 3 त्याचा स्क्वेअर. Therefore RS is equal to हे कसं सॉल्व करतो माहिती आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो 5 प्लस 2 3 चा 6/2 क्रॉस मल्टिप्लिकेशन माहिती असेल आपल्याला अपॉन त्याचा स्क्वेअर. Therefore RS is equal to 5 plus 6 11/2 त्याचा स्क्वेअर. Therefore RS is equal to टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ. ठीक आहे. 11 चा स्क्वेअर 121 आणि 2 चा स्क्वेअर 4. 121 चा स्क्वेअर रूट 11 4 चा स्क्वेअर रूट 2. ठीक आहे. हे माहिती ना 121 चा स्क्वेअर रूट ह्याचं स्क्वेअर रूट घेतलं 121 चा स्क्वेअर रूट 11 आणि 4 चा स्क्वेअर रूट 2. फोर्थ सांगितलं आपल्याला. फर्स्ट क्वेश्चन मधलाच फोर्थ L 5 minus 8 M -7 minus 3 तर आपल्याला डिस्टन्स काढायचं LM मधलं. तीच प्रोसिजर L
5 मायनस 8 m मायनस 7 मायनस 3. ठीक आहे, याला म्हणूयात आपण x1 y1, याला म्हणूयात x2 y2. डिस्टन्स फॉर्म्युला LM इज इक्वल टू x2 मायनस x1 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा होल स्क्वेअर. देअरफॉर LM इज इक्वल टू x2 किती मायनस 7 मायनस x1 किती 5 त्याचा स्क्वेअर प्लस y2 किती y2 मायनस 3 मायनस y1 मायनस 8 स्क्वेअर. ठीक आहे ना, मायनस 7 मायनस 5 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 3 मायनस मधलं साइन मायनस आणि y1 मायनस 8. देअरफॉर LM इज इक्वल टू मायनस 7 मायनस 5 मायनस 12 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 3 मायनस मायनस प्लस 8 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर LM इज इक्वल टू मायनस 12 चा स्क्वेअर 144 प्लस मायनस 3 प्लस 8 5 5 चा स्क्वेअर 25. देअरफॉर LM इज इक्वल टू 144 प्लस 25 169. टेकिंग स्क्वेअर रूट 169 चा स्क्वेअर रूट 13. फोर्थ फिफ्थ काय आहे t मायनस 3 6 आणि यस आहे टी आणि आर आहे. टी आणि आर काय व्हायला लागलो टी आणि आर आहे 9 मायनस 10 ओके. ठीक आहे, करूयात डिस्टन्स फॉर्म्युला. सेम तीच प्रोसेस तुम्ही करायला पाहिजे. ही आता टी मायनस 3 6 आणि आर 9 मायनस 10. ठीक आहे, स्वतःहून सॉल्व करायचे प्रयत्न करायचा. हा झाला आपला x1 y1 आणि हा झाला x2 y2. डिस्टन्स फॉर्म्युला टी आर इज इक्वल टू रूटमध्ये x2 मायनस x1 होल स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 होल स्क्वेअर. ठीक आहे, देअरफॉर टी आर इज इक्वल टू x2 9 x1 मायनस 3 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 मायनस 10 मध्ये साइन मायनस y1 6 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर टी आर डिस्टन्स बिटवीन टी आर 9 मायनस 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 प्लस 9 प्लस 3. बरं ठीक आहे, लिहूयात 9 प्लस 3 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 10 मायनस 6 मायनस 10 मायनस 6 मायनस 16 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर टी आर इज इक्वल टू 9 प्लस 3 12 त्याचा स्क्वेअर प्लस 16 चा स्क्वेअर 256. ठीक आहे, लिहूयात आपण एक स्टेप वाढूयात 16 मायनस 16 चा स्क्वेअर. देअरफॉर टी आर इज इक्वल टू 12 चा स्क्वेअर 144 16 चा स्क्वेअर 256. देअरफॉर टी आर इज इक्वल टू 144 प्लस 256 400. टेकिंग स्क्वेअर रूट देअरफॉर टी आर 20. ओके, आणि ह्याच्यातला लास्ट फर्स्ट क्वेश्चन मला लास्ट आहे W 6. W काय दिलाय -7/2 -7/2 4 and 4. सेकंड आहे WX काय आहे 11/4 सॉरी 11 and 4 -7/2 4 आणि x दिलाय 11 and 4. Therefore W -7/2 4 x 11 and 4 याला म्हणूयात x1 y1 आणि हा x2 y2. डिस्टन्स फॉर्म्युला कोणामधलं डिस्टन्स WX मधलं फॉर्म्युला काय
x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 स्क्वेअर. देअरफॉर wx x2 11 मायनस x1 मायनस 7/2 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, x2 मध्ये साइन मायनस आणि x1 मायनस 7/2 प्लस y2 4 मायनस y1 4 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर wx इज इक्वल टू मायनस मायनस प्लस म्हणजे 11 प्लस 7/2 त्याचा स्क्वेअर. 4 मायनस 4 0, 0चा स्क्वेअर 0, ते लिहितच नाही. ओके, देअरफॉर wx इज इक्वल टू क्रॉस मल्टिप्लिकेशन 11 2 22 प्लस 7/2 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, 11 2 22 प्लस 7/2 माहिती असेल. क्रॉस मल्टिप्लिकेशन कसं करतो आपण. देअरफॉर wx इज इक्वल टू 22 प्लस 7 22 प्लस 7 29/2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर wx डिस्टन्स बिटवीन wx पॉईंट w अँड x त्याच्यामधलं डिस्टन्स. ठीक आहे, आता स्क्वेअर केला तर याचा स्क्वेअर रूट निघून जाणार, म्हणजेच आन्सर असणार 29/2. ओके, ठीक आहे. प्रॅक्टिस सेट 5.1 मधला सेकंड क्वेश्चन आहे. डिटरमाइन वेदर द पॉइंट्स आर कोलिनियर. डिटरमाइन वेदर द पॉइंट्स आर कोलिनियर. ठीक आहे, सपोज एक पॉइंट आहे, बी दुसरा पॉइंट आहे आणि सी तिसरा पॉइंट आहे. ठीक आहे, हे मी काय करतो, कनेक्ट करतो. क्वेश्चनचं मिनिंग समजून घेऊयात आपण. ठीक आहे, हे पॉइंट्स काय केले मी, कनेक्ट केले. तर आता सपोज हे पॉइंट कोलिनियर असतील तर मी एसीचं डिस्टन्स फाइंड केलं तर ते एसीचं डिस्टन्स सगळ्यात लार्ज असणार आहे. ठीक आहे, एसी सगळ्यात मोठा असणार आहे, विच इज इक्वल टू ए बी प्लस बी सी. ठीक आहे, डिस्टन्स ऑफ एसी इज इक्वल टू ए बी प्लस बी सी असेल तर मी म्हणणार की ते पॉइंट्स काय आहेत, कोलिनियर आहेत. पण जर हे जर इक्वल नसतील, सपोज ए पॉइंट इथे, बी इथे आणि सी इथे, ए बी सी, तर या केसमध्ये आता डिस्टन्स ऑफ ए सी म्हणजे हे डिस्टन्स विच इज नॉट इक्वल टू ए बी प्लस बी सी. डिस्टन्स ऑफ ए सी विच इज नॉट इक्वल टू ए बी प्लस बी सी, या केसमध्ये हे पॉइंट्स ए बी सी कोलिनियर नसणार आहेत. ठीक आहे, आता पहा क्वेश्चन विचारलाय डिटरमाइन वेदर द पॉइंट्स आर कोलिनियर. दिलेले पॉइंट्स कोलिनियर आहेत का नाही ते ओळखायची. फर्स्ट आहे ए आहे 1-3, ए 1-3, बी आहे 2-5 आणि सी आहे -4-7. ठीक आहे, बी आहे -4-7. ठीक आहे, तर आता काय करूयात आपण, फर्स्ट ए बीचं डिस्टन्स काढूयात. ए आहे 1-3, बी आहे 2 आणि -5. ठीक आहे, आणि सी काय आहे -4-7. तर आपल्याला तिन्हीचं डिस्टन्स काढायचं, ए बीचं काढायचं, बी सीचं काढायचं आणि ए सीचं काढायचं. तर मग याला म्हणूयात आपण x1 y1, याला x2 y2
आणि याला म्हणूयात x3 y3. ओके, मग ए बीचं डिस्टन्स काढूयात. ए बीचं डिस्टन्स माहिती आहे फॉर्म्युला काय, डिस्टन्स फॉर्म्युला x2 मायनस x1 त्याचा होल स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा होल स्क्वेअर. देअरफॉर डिस्टन्स ऑफ ए बी x2 2 मायनस x1 1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस 5 मध्ये साईन मायनस y1 मायनस 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 2 मायनस 1 1 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस 5 मायनस मायनस प्लस म्हणजे प्लस 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 1चा स्क्वेअर 1 प्लस मायनस 5 प्लस 3 मायनस 5 प्लस 3 मायनस 2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ए बी इज इक्वल टू 1चा स्क्वेअर नाही का 1चा स्क्वेअर 1 प्लस मायनस 2चा स्क्वेअर 4. देअरफॉर ए बी आला रूटमध्ये 5. ए बीचं डिस्टन्स आलं √5. आता बीसीचं काढूयात. बीसीचं डिस्टन्स काढण्यासाठी फॉर्म्युला घेणार आता बीसीचं म्हणजेच x3 मायनस x2 स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर BC इज इक्वल टू x3 मायनस 4 x2 मायनस 2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 7 मायनस y2 मायनस 5 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे. देअरफॉर BC इज इक्वल टू मायनस 4 मायनस 2 मायनस 6 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस मायनस प्लस 7 प्लस 5 12 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर BC इज इक्वल टू मायनस 6चा स्क्वेअर 36 प्लस 12चा स्क्वेअर 144. देअरफॉर BC इज इक्वल टू 36 प्लस 144 36 प्लस 144 36 180. ठीक आहे, करून पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, आता ह्याचे काय करूयात आपण फॅक्टर पाडूयात. 180चे फॅक्टर 180 म्हणजे 10 इंटू 18. ठीक आहे, 10 इंटू 18. 10ला मी लिहू शकतो 5 इंटू 2. 18ला लिहू शकतो 9 इंटू 2. ठीक आहे, 2 2चा 1 2 म्हणजेच 5 इंटू 9 इंटू 4. 9ला 4ला बाहेर काढलं 9 म्हणजे 3 4 म्हणजे 2 3 2चा 6 रूटमध्ये 5 राईट. ठीक आहे, 6√5 हे माहिती असतील आता फॅक्टर पाडणं कसं. म्हणून BC आला 6√5. आता डिस्टन्स काढायचं ACचं. डिस्टन्स ऑफ AC. AC म्हणजेच काय असणार आहे AC काय असणार आहे x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, x3 मायनस x1 y3 मायनस y1. देअरफॉर AC x3 किती आहे x3 आहे -4 मायनस x1 किती 1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 7 मायनस y1 मायनस 3. ठीक आहे, म्हणून AC इज इक्वल टू -1 मायनस 1 -4 मायनस 1 मायनस 5 त्याचा स्क्वेअर प्लस मायनस मायनस प्लस 7 प्लस 3 10 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर AC इज इक्वल टू -5चा स्क्वेअर 25 प्लस 10चा स्क्वेअर 100. देअरफॉर AC इज इक्वल टू 125. ठीक आहे, 125 लिहू शकतो मी.
कसा 25 × 5 देअरफॉर AC इज इक्वल टू 25 ला बाहेर काढलं म्हणजेच 5√5. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं आपण लार्जर साइड कोणती आहे BC. ठीक आहे, ही लार्जर साइड आहे. मग लार्जर साइड इज इक्वल टू सम ऑफ अदर टू साइड्स इज इक्वल आलं तर म्हणू शकतो आपण दिलेले पॉइंट्स कोलिनियर आहेत. बघूयात. हा लार्जर साइड BC 6√5. अदरवाइज दोन स्मॉल साइडची ॲडिशन करूयात म्हणजेच दिसतंय का. ठीक आहे, म्हणजेच AB प्लस AC. AB किती √5 प्लस AC किती 5√5. ठीक आहे, √5 कॉमन काढला, इथं राहिला 1 प्लस इथं राहिला 5 म्हणजेच √5 प्लस 5 प्लस 1 6 म्हणजेच 6√5. ठीक आहे. देअरफॉर काय म्हणू शकतो आपण AB प्लस AC इज इक्वल टू BC. लार्जर साइड इज इक्वल टू सम ऑफ अदर टू साइड्स. Therefore, given points are collinear. Therefore, given points are collinear. ठीक है. सेकंड दिलेला आहे. सेकंड काय दिलंय L-2 3 L दिलाय -2 3 M दिलाय M 1 - 3. ठीक आहे, आणि N दिलाय 5 4. ठीक आहे, तेच करणार. L-2 3 M 1 - 3 आणि N 5 4. याला म्हणूयात आपण X1 Y1 X2 Y2 आणि याला म्हणूयात X3 Y3. LM मधलं डिस्टन्स काढूयात. डिस्टन्स ऑफ LM फॉर्म्युला तोच x2 - x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 - y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर LM इज इक्वल टू x2 किती आहे 1 - x1 - 2 त्याचा स्क्वेअर प्लस y2 किती आहे y2 आहे -3 y2 -3 y1 3. LM इज इक्वल टू मायनस मायनस प्लस म्हणजे 1 + 2 त्याचा स्क्वेअर प्लस -3 - 3 -6 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर LM इज इक्वल टू 1 + 2 3 त्याचा स्क्वेअर प्लस -6 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, -6 त्याचा स्क्वेअर करूयात. देअरफॉर LM इज इक्वल टू 3 चा स्क्वेअर 9 - 6 चा स्क्वेअर 36. देअरफॉर LM इज इक्वल टू 36 + 9 45. we can write 9 × 5. ठीक आहे ना, 9 5 चा 45. देअरफॉर LM 9 ला बाहेर घेतलं म्हणजे 3 रूट मध्ये 5. हा झाला LM. आता काढूयात MN फॉर्म्युला काय असणार आहे x3 - x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 - y2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर MN इज इक्वल टू x3 किती 5 - x2 1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 4 -y2 मायनस साईनमध्ये आणि y2 -3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर MN इज इक्वल टू 5 - 1 4 त्याचा स्क्वेअर प्लस
4 मायनस मायनस प्लस 4 प्लस 3 7 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर MEN इज इक्वल टू 4चा स्क्वेअर 16 7चा स्क्वेअर 49. देअरफॉर MEN इज इक्वल टू 16 प्लस 49 49 16 50 65 रूटमध्ये 65. 65 कसा लिहू शकतो आपण 13 5चा. ठीक आहे, काय ह्याचे नाही फॅक्टर पाडू शकत. 13 5चा 65, पण परत 13 आणि 5चे कसं काढणार फॅक्टर. ठीक आहे, राहू द्या. ठीक आहे, आता काढूयात एलियन चा फॉर्म्युला काय असणार आहे. x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एलियन इज इक्वल टू x3 किती 5 मायनस x1 किती -2 त्याचा स्क्वेअर. y3 4 मायनस y1 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एलियन इज इक्वल टू 5 बघा मायनस मायनस प्लस 5 प्लस 2 7 त्याचा स्क्वेअर प्लस 4 मायनस 3 1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर एलियन इज इक्वल टू 7चा स्क्वेअर 49 1चा स्क्वेअर 1. एलियन रूटमध्ये 50. रूटमध्ये 50 म्हणजेच एलियन कसा लिहू शकतो 25 इंटू 2. 25 आतमध्ये बाहेर आला 5√2. ठीक आहे, आता याच्यामध्ये बिगर साईड कोणती आहे. हा रूटमध्ये 50 आला, हा रूटमध्ये 65 आला आणि हा रूटमध्ये 45 आला, म्हणजे MN लार्ज झाला. ठीक आहे, मग ह्या दोघांची आता ह्याचे फॅक्टर नाही पडत, असंच ठेवूयात. मग एलियम प्लस एलियन करूयात. एलियम किती 3√5 प्लस एलियन 5√2. √5 कॉमन काढला हिअर नाही ना, √5 नाही कॉमन निघत. ठीक आहे, नाही हेच असणार. आता हे काही इक्वल नाही दिसत. ठीक आहे, मग वी कॅन राईट एलियम प्लस एलियन इज नॉट इक्वल टू MEN. देअरफॉर गिव्हन पॉइंट्स आर नॉन किंवा नॉट कोलिनियर. त्याला आपण नॉन कोलिनियर पण म्हणतो. आणि 3 नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन काय आहे, R दिलाय 0.3, D दिलाय 2.1, S3 आणि -1. ठीक आहे, तर आपल्याला पाहिजेत हे पॉइंट्स कोलिनियर आहेत का नाहीत. फर्स्ट कोणते पॉइंट दिलेत, R 0.3, D 2.1 आणि S3 -1 RDS हे पॉइंट आहेत. याला म्हणूयात आपण x1 y1 x2 y2 आणि x3 y3. ठीक आहे, तर फर्स्ट फाइंड टू डिस्टन्स. पहिला फाइंड करूयात डिस्टन्स RDचं डिस्टन्स फाइंड करूयात. RD फॉर्म्युला x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर RD x2 किती 2 मायनस x1 0 त्याचा स्क्वेअर प्लस y2 1 मायनस y1 3 होल स्क्वेअर. देअरफॉर RD इज इक्वल टू 2 मायनस 0 2 होल स्क्वेअर 1 मायनस 3 मायनस 2 स्क्वेअर. देअरफॉर RD इज इक्वल टू 2चा स्क्वेअर 4 प्लस मायनस 2चा स्क्वेअर 4. देअरफॉर RD 4 प्लस 4 8. 8ला जर फॅक्टराईज केलं तर 4 इंटू 2. देअरफॉर RD आतमध्ये 4 बाहेर आला 2 आतमध्ये राहिला √2. हे डिस्टन्स झालं RDचं. ठीक आहे, RD आला आपला
2√2. आता फाइंड करूयात आर डी. आता कोण फाइंड करणार? डी एस करूयात. डी एस म्हटलं डिस्टन्स फाइंड करूयात. काळं दिसतंय काय? ठीक आहे, थोडासा लाईटचा प्रॉब्लेम झालाय. डी एस फॉर्म्युला काय येणार? x3 मायनस x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. ds x3 किती? 3 मायनस x2 2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस 1 मायनस y2 1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, -1 ds 3 मायनस 2 1 त्याचा स्क्वेअर -1 -2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर ds इज इक्वल टू 1 चा स्क्वेअर 1 प्लस -2 चा स्क्वेअर 4. म्हणून ds आला किती? 5. याचं काही फॅक्टरायझेशन नाही करू शकत आपण. नेक्स्ट काढूयात आपण. आर डी काढला, डी एस काढला. आता आर एस काय प्राइस आहे? आर एस म्हणजे फॉर्म्युला x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. ठीक आहे, देअरफॉर आर एस इज इक्वल टू x3 किती? 3 मायनस x1 0 स्क्वेअर y3 मायनस 1 y1 3 स्क्वेअर. देअरफॉर आर एस इज इक्वल टू 3 मायनस 0 3 स्क्वेअर करून टाकूयात. -1 -3 -4 स्क्वेअर. मग आर एस इज इक्वल टू 3 चा स्क्वेअर 9 प्लस -4 चा स्क्वेअर 16. म्हणून आर एस किती आला? 16 प्लस 9 25. 25चं स्क्वेअर रूट घेतलं तर 5. बिगर कोण येता? हा 2√2 म्हणजेच 8. हा किती? मध्ये 5. बिगर कोण आहे? आर एस मोठा आहे. मग ह्या दोन साईडची ज्या छोट्या आहेत हा बिगर आर एस आला 5. ह्या दोघांची ॲडिशन करूयात. किती येते पाहूयात. आर डी प्लस डी एस. आर डी 2√2 डी एस √5. इम्पॉसिबल 5 येणं. म्हणून गिव्हन पॉइंट्स आर नॉट कोलिनियर. ठीक आहे, फोर्थ क्वेश्चन. p -2 3 q12 r41. ठीक आहे, r आहे 41. ठीक आहे, p -2 3 q12 r4 आणि 1. याला म्हणूयात आपण x1 y1 x2 y2 आणि याला म्हणूयात x3 y3. मग पहिल्यांदा पी क्यू काढूयात. पी क्यू चा फॉर्म्युला घेणार काय? x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. मग पी क्यू इज इक्वल टू x2 1 मायनस x1 मायनस 2. सगळ्यात फास्ट सॉल्व करूयात. प्लस y2 2 मायनस y1 3 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर पी क्यू इज इक्वल टू 1 मायनस मायनस प्लस म्हणजेच 1 प्लस 2 त्याचा स्क्वेअर प्लस 2 मायनस 3 मायनस 1 त्याचा स्क्वेअर. सॉरी. देअरफॉर पी क्यू 1 प्लस 2 3 त्याचा स्क्वेअर प्लस -1 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर पी क्यू इज इक्वल टू 3 चा स्क्वेअर 9 प्लस 1 चा स्क्वेअर 1. मग पी क्यू रूटमध्ये 10. पी क्यू आला रूटमध्ये 10. आता काढूयात क्यू आर. क्यू आरचा फॉर्म्युला x3 मायनस x2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y2 त्याचा स्क्वेअर. देअरफॉर क्यू आर
x3 किती 4 मायनस x2 1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 1 मायनस y2 2 त्याचा स्क्वेअर देअरफॉर QR इज इक्वल टू 4 मायनस 1 3 त्याचा स्क्वेअर 1 मायनस 2 मायनस 1 स्क्वेअर देअरफॉर QR इज इक्वल टू 3 चा स्क्वेअर 9 मायनस 1 चा स्क्वेअर 1 देअरफॉर QR इज इक्वल टू रूटमध्ये 10 फॅक्टर नाही पडू शकत आपण त्याचे. नंतर PQ झाला QR झाला. आता PR चा फॉर्म्युला काय x3 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y3 मायनस y1 त्याचा स्क्वेअर देअरफॉर PR x3 किती 4 मायनस x1 मायनस 2 त्याचा स्क्वेअर प्लस y3 1 मायनस y1 3 त्याचा स्क्वेअर देअरफॉर PR इज इक्वल टू मायनस मायनस प्लस 4 मायनस मायनस प्लस म्हणजे 6 त्याचा स्क्वेअर प्लस 1 मायनस 3 किती 1 मायनस 3 मायनस 2 त्याचा स्क्वेअर देअरफॉर PR इज इक्वल टू 6 चा स्क्वेअर 36 प्लस मायनस 2 चा स्क्वेअर 4 म्हणून PR आला किती रूटमध्ये 40 फॅक्टर पाडतो PR इज इक्वल टू 40 म्हणजेच 20 इंटू 2 22 किंवा 10 इंटू 4 म्हणजे PR 4 आतमध्ये बाहेर काढला 2 रूटमध्ये 10 ठीक आहे. हा आला रूटमध्ये 40 हा रूट 10 म्हणजे हा बिगर स्मॉलरची ॲडिशन करूयात म्हणजेच PQ प्लस QR PQ किती रूट 10 QR किती रूट 10 प्लस रूट 10 म्हणजे 2 रूट 10 विच इज इक्वल टू PR therefore PQ plus QR is equal to PR therefore given points are collinear.